जय महाराष्ट्र काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन. तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी ही आपली जी भाषा आहे ती अतिप्राचीन आहे, किंबहुना संस्कृतपेक्षाही जुनी आहे, असे पुण्याचे प्राच्यविद्या अभ्यासक ब्रह्मर्षी डॉक्टर पविवर्तक हे आपल्या व्याख्यानात अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ 40 वर्ष सांगत होते. पण त्या गोष्टीकडे महाराष्ट्र सरकारने म्हणा किंवा मराठी भाषा संशोधक अभ्यासकांनी लक्ष दिला नाही, म्हणजे दुर्लक्षच केले. आणि गेली अनेक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी आपली मागणी आहे मराठी माणसांची. पण ती नुसतीच मागणी होती, त्याला राजकीय पाठबळ नव्हतं, पुढे चालना मिळत नव्हती. आता मुख्यमंत्री अधिक चांगला कोण किंवा कर्तबगार कोण, कोणाचं कामगिरी काय, हा कवितेचा विषय नाही. कवितेचा विषय अभिजात मराठी. त्या अभिजात मराठी भाषेला दर्जा मिळावा म्हणून ज्यांनी प्रयत्न केले त्याचा इथे उल्लेख येणं साहजिक आहे. ह्याचा अर्थ असा होत नाही की ते मुख्यमंत्री चांगले किंवा त्यांची मी बाजू मांडतो आहे, पण त्यांचा उल्लेख येणार. जेव्हा पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री झाले तेव्हा सरकार दरबारी पहिला अर्ज किंवा पहिली मागणी त्यांनी केली. आणि ती मागणी करण्यापूर्वी त्यांनी प्राध्यापक रंगनाथ पाठारे यांची समिती नेमली. कारण अभिजित मराठी भाषेसाठी जे निकष लागतात ते मराठी पूर्ण करते का हे पाहायच्यासाठी त्यांनी ही समिती नेमली. आणि 1.5-2 वर्ष अभ्यास करून त्या समितीने जे अहवाल दिले त्यात हे अधोरेखित झालं की मराठी बोलीभाषा ही संस्कृतपेक्षा जुनी आहे. आणि ब्रह्मर्षी वर्तकांचे म्हणणे रंगनाथ पाठारे समितीने हे खरे ठरवले, मान्य केलं. दुसरं असं आहे की त्यांनी जे ताम्रपट किंवा पुस्तकं जे काही साहित्य उपलब्ध त्याच्यावर अभ्यास केला तेव्हा अभिजात भाषेसाठी जे जे निकष लागतात ते मराठी पूर्ण करते असं त्यांचं ठाम मत झालं. आणि त्याप्रमाणे मग पृथ्वीराज चव्हाणांनी तसा अर्ज केला केंद्राकडे. पण केंद्राने तिथे फारसं लक्ष काही दिलं नाही. त्यानंतर आले 2-4 मुख्यमंत्री आले गेले, पण परत त्या प्रश्नाने उचल खाल्ली नव्हती. पण उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री आले तेव्हा त्यांनी तो प्रश्न पुन्हा उठवला, परत तसा अर्ज केला. अजून म्हणजे गेल्या वर्षी सगळेच सांगत होते गेल्या वर्षी की यंदा मिळेल मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळेल, पण तो काही दिला गेला नाही. आणि तो मिळावा म्हणून ही कविता आहे, हा अर्ज आहे. बरं, एक कविता लिहिली आणि आपलं काम संपलं असं नाही आहे. तर गेल्या वर्षी कोमासप्पा ठाणे यांनी एक स्पर्धा ठेवली होती मराठी भाषेवरच. तर त्या अनुषंगाने मी माझं वृत्तपत्र लेखन जे आहे, वृत्तपत्र साहित्याचं माझं फेसबुक पेज आहे, त्यावर ही सगळी पत्रं आणि सगळे लेख तुम्ही वाचू शकता. तर त्या कोमसप्पाच्या स्पर्धेत लेख लिहायच्यासाठी मी मागची माझी सगळी पत्रं लेख वगैरे धुंडाळले, सगळं साहित्य. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्र याच्या सन्मानासाठी किंवा त्यावर अन्याय झाला असेल तर आतापर्यंत मिळालेली पत्र आणि लेख सांगतो आहे मी. जवळजवळ 2011-12 पूर्वी संगणक नव्हता किंवा काही कात्रणं सापडली नाहीत, पण जी काय सापडली त्यात माझी 21 पत्रं आहेत ह्या विषयावर तिन्ही, म्हणजे मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्र, आणि 11 लेख आहेत. ते वृत्तपत्र साहित्यावर फेसबुक पेजवर कोणीही वाचू शकतो. तर आपलं स्वतःहून प्रत्येकाने मराठी भाषेसाठी हे कार्य केलं पाहिजे. नुसतंच भाषा पंधरवडा पाळणे किंवा मराठी म्हणून अभिमान बाळगणे त्याचा काही उपयोग नाही. आपल्या घरात मराठी बोलली पाहिजे, आपली मुलं मराठी शाळेत गेली पाहिजेत, आपल्या घरात गाणी वाजली पाहिजेत मराठी, मग मराठीचा सर्रास वापर झाला पाहिजे. नाही तर जगातल्या कितीतरी भाषा न वापरल्यामुळे मृत झाल्यात. म्हणजे मराठी लगेच आपण नाही वापरलं मृत होणार नाही, गावोगाव मराठी लोक बोलतात, पण परिणाम तर होतोच.
तर ही कविता आहे, ही अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा म्हणून हा केंद्र सरकारकडे एक प्रकारचा अर्ज आहे, विनवणी आहे, अर्ज आहे. तर आता आपण कविता ऐकूया. अभिजात मराठी. जगात 10वी देशात 3री माझी मराठी. जगात 10वी देशात 3री माझी मराठी. 22 भाषा असती जरी भारत देशी. जगात 10वी देशात 3री माझी मराठी. 22 भाषा असती जरी भारत देशी. देवभाषा संस्कृत ही मराठी नंतरची. जाणावे मराठी अतिप्राचीन खाशी. शिलालेख ताम्रपट प्राचीन मराठी. शिलालेख ताम्रपट प्राचीन मराठी. ग्रंथे नानातऱ्याचे जुने मराठी. बोलीभाषा कैक लिलया सांभाळे मराठी. बोलीभाषा कैक लिलया सांभाळे मराठी. संत महंत शास्त्रज्ञ यांची भाषा मराठी. संत महंत शास्त्रज्ञ यांची भाषा मराठी. वर्षा माझी निर्मिते पुस्तके सहस्त्र 2. वर्षा माझी निर्मिते पुस्तके सहस्त्र 2. दिवाळी अंक येती फक्त मराठीत जाणं. दिवाळी अंक येती फक्त मराठीत जाणं. 250 साहित्य संमेलने वर्षाला सानं थोरं. 250 साहित्य संमेलने वर्षाला सानं थोरं. मराठी वाचून कुणी करेल का पामर. मराठी वाचून कुणी करेल का पामर. भाषे माझी भाषा मराठी. भाषे माझी भाषा मराठी. कौतुक करीती देशी विदेशी. भाषे माझी भाषा मराठी. कौतुक करीती देशी विदेशी. मराठी जिंके पाहिजा अमृताशी. ज्ञानोबा माऊली बोलले, मराठी जिंके पाहिजा अमृताशी. तयाची तुलना न हो कुणाशी. तयाची तुलना न हो कुणाशी. अभिजात भाषेचे गुण असोनी. अभिजात भाषेचे गुण असोनी. मराठीची अपेक्षा वर्षानुवर्ष करोनी. केंद्र पाहत असे अंतसंयमाचा. अभिजात भाषेचे गुण असोनी. मराठीची उपेक्षा वर्षानुवर्ष करोनी. केंद्र पाहत असे अंतसंयमाचा. उद्रेक होईल जेव्हा ज्वालामुखीचा. उद्रेक होईल जेव्हा ज्वालामुखीचा. पुन्हा विनंती करू भारत सरकारशी. पुन्हा विनंती करू भारत सरकारशी. अभिजात भाषेचा दर्जा द्यावा मराठीशी. पुन्हा विनंती करू भारत सरकारशी. अभिजात भाषेचा दर्जा द्यावा मराठीशी. अभिजात दर्जा हा हक्क मराठीचा. अभिजात दर्जा हा हक्क मराठीचा. अभिजात मराठी हा सन्मान मराठीचा. अभिजात मराठी हा सन्मान मराठी भाषेचा. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. तुमची काय मतं असतील अभिजात भाषेबाबत तर ती नक्की कळवा. तुमच्या मित्रमंडळींना पाठवा. ही कविता संबंधितांपर्यंत पोचली तर अधिक बरं. त्याचा थोडाफार उपयोग झाला तर होईल, म्हणून ती तिथपर्यंत पोचली पाहिजे. कोणी चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर तो अवश्य करा. आणि आता परत आपली भेट पुढील आठवड्यात एक मराठी कविता घेऊन. धन्यवाद.